कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. दोडामार्ग येथील वक्रतुंड कलाक्रीडा मंडळाचा यावर्षीचा दीपावली शो टाइम शनिवारी 25 नोव्हेंबरला मोठ्या दणक्यात येथील शहर बाजारपेठेत आयोजित करण्यात आलाय. या निमित्तानं विविध कार्यक्रम होणार आहेत. वर्षानुवर्ष दोडामार्ग शहरातील हा उत्सव शहरवासी आणि तालुकावासियांनी यादगार ठरतो. गेल्या वर्षीपासून तर हा कार्यक्रम थेट बड्या शहरांप्रमाणे बाजारपेठेमध्ये खुल्या रंगमंचावर आयोजित करण्यात येतो. यासाठी उद्योजक विवेकानंद नाईक, उद्योजक तथा भाजपचे युवा नेते विशाल परब आणि दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांचं मोठं सहकार्य मिळत आहे. अध्यक्ष मनोज पारसेकर, सहकारी विशाल चव्हाण यांसह मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते विशेष मेहनत घेत आहेत. दोडामार्ग आयडॉलसाठी मनोज पारसेकर पुरस्कृत, सूर्यनवा, ध्यासनवा फेम, संज्योती जगदाळे आणि सोनी टीव्ही इंडियन आयडॉल, झी मराठी सारेगमप फेम गायक कोकण कुमार गणेश मेस्त्री यांची उपस्थिती असणार आहे. स्पर्धेसाठी रोग आणि आकर्षक बक्षिसं नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी पुरस्कृत केली. इथं फॅन्सी ड्रेस स्पर्धा ही खास आकर्षण ठरणार आहे. या निमित्तानं दोडामार्ग आयडॉल आणि खुल्या फॅन्सी ड्रेस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून 25 नोव्हेंबरला सायंकाळी 7 वाजेपर्यंत नाव नोंदणी करता येणार आहे. या दोन्ही स्पर्धेत सहभाग नोंदणी आणि अधिक माहितीसाठी मनोज पारसेकर 90 49 98 07 70, विशाल चव्हाण 86 00 06 56 20 यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. या स्पर्धेत स्पर्धकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि तालुक्यातील प्रेक्षकांनी शो टाइमचा मनसोक्त आनंद घ्यावा असं आवाहन वक्रतुंड कलाक्रीडा मंडळातर्फे अध्यक्ष मनोज पारसेकर यांनी केलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.